आता तुम्ही तालिगाव देखो तालिगाव बाबूच देखो तोगल्यात गेली होता देखो आपण काँग्रेसचा गुत्ता देखो आता तुम्ही सांता क्रूज देखो सांता क्रूज आणि मामी देखो मामी फुगडी घालता देखो परिकार तो बुल्लो देखो आता तुम्ही पणजे देखो पणजेचो बाजार देखो गाडयांची शॉपा देखो गोंयकार वखदां कागदां विकतात देखो आता तुम्ही कालांत देखो बेलपुरीचे गाडे देखो नानान बोटां घालताय देखो गोंयकार बेलपुरी खाताय देखो रावता पुढचो रे मायना